नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मस्त खुसखुशीत तेलात न विरघळणारी शंकरपाळी तयार करणार आहोत. तर शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. 2 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड शंकरपाळी खायला आवडत असतील तर साखर अगदी थोड्या प्रमाणात वाढवावी, कारण साखरेच्या जास्त प्रमाणामुळे शंकरपाळी कडक होतात. त्यानंतर अर्धी वाटी दूध घेतलेले आहे. यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून दूध तुम्ही गरज वाटल्यास वाढवू शकता आणि पाव वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. सर्वात आधी तूप आपण गरम करून घेणार आहोत. ज्यावेळी तुपातून धूर निघायला सुरुवात होईल त्यावेळी गॅस बंद करायचा आहे आणि हे गरम तूप आपण मैद्यावर टाकून घेणार आहोत. सुरुवातीला तूप थंड होऊपर्यंत एका चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने मैदा आणि तूप व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा. एका पातेल्यामध्ये दूध गरम करण्यासाठी टाकून घेऊया. यामध्ये साखर टाकल्यानंतर साखर विरघळली जाईल एवढंच दूध गरम करायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर दूध कोमट असतानाच थोडं थोडं दूध टाकून आपल्याला मैद्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाचा पदार्थ जरी असला तरी चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. तर इथे शंकरपाळीसाठीचं पीठ तयार आहे. हे असंच पीठ शंकरपाळी बनवण्यासाठी असायला हवं. याला आतमधून असे लेयर्स पडलेले दिसतात. पिठाला छान 2 ते 3 मिनिटांसाठी मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी हे पीठ सेट होऊ द्यावं. अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासानंतर पीठ पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणात मऊ झालेलं आहे. आता या पिठातून एक छोटासा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि दोन्ही हाताने याच्या कडा अशा दाबून घ्यायच्या. कडा दाबल्यामुळे शंकरपाळी लाटताना कडेनी जास्त चिरत नाहीत. शंकरपाळ्यांसाठीचं पीठ घट्ट भिजवलेलं असल्यानं हे पोळपाटाला चिकटत नाही आणि तरीही कदाचित एखाद्या वेळी जर चिकटलं तर थोडासा मैदा किंवा तेल लावून शंकरपाळी लाटावी. त्याचबरोबर शंकरपाळी लाटताना कडेबरोबरच मध्ये सुद्धा तेवढीच काळजीपूर्वक लाटायची आहे. रोजच्या सवयीनुसार आपण कडा व्यवस्थित लाटून घेतो आणि ज्यावेळी आपण शंकरपाळी कापून घेतो तर मधल्या भागची शंकरपाळी ही जाड असतात आणि कडेची बारीक असतात. आणि जेव्हा आपण शंकरपाळी तळायला घेतो तेव्हा कमी जाडीची शंकरपाळी पटकन तळली जातात आणि जाड असलेली शंकरपाळी तळायला वेळ लागतो. यामुळे शंकरपाळी तळून झाल्यानंतर सगळी शंकरपाळी एकसारख्या रंगाची दिसत नाहीत. त्यामुळे शंकरपाळी लाटताना कडेनी आणि मध्ये एकसारखी लाटावी. एवढी जाड शंकरपाळी मी लाटून घेतलेली आहे. शंकरपाळी लाटून झाल्यानंतर कडेचं पीठ जास्त प्रमाणात चिरलेलं असतं, तर अशा पद्धतीने कडा कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आवडीनुसार आकारामध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची आहेत. कट केल्यानंतर कडेची चिरलेली आणि लहान मोठ्या आकाराची शंकरपाळी काढून घ्यायची आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता एवढी जाड शंकरपाळी असायला हवीत. यापेक्षा जर जाड शंकरपाळी असतील तर जास्त वेळ तळू द्यावी. जाड शंकरपाळी आतमध्ये ओली राहण्याची शक्यता असते आणि ओली राहिल्यामुळं किंवा कच्ची राहिल्यामुळं शंकरपाळी नंतर नरम होतात. शंकरपाळी तळण्यासाठी तेल अगदी कडकडीत नसावं, त्याचबरोबर खूप कमीही तापलेलं नसावं. जर तेल कमी तापलेलं असेल तर शंकरपाळी टाकल्यानंतर ती थोड्या प्रमाणात विरघळल्यासारखी होतात आणि जास्त प्रमाणात तेल किंवा तूप शोषतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.